अनंत टी दे रिफ्रेश हमी। श्रीदेव नारायण मंदिर सावंतवाडी इथं विश्व हिंदू परिषद सावंतवाडी प्रखंड आणि सकल हिंदू धर्मियांतर्फे श्री राम जन्मोत्सव सोहळा साजरा करण्यात आला। सायंकाळी भव्य शोभायात्रा शहरातून काढण्यात आली। यावेळी मोठ्या संख्येने रामभक्त उपस्थित होते। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।